पुढची बातमीबाबत खोकल्यावरील रेस्पिफ्रेश TR औषधाचा साठा आता जप्त करण्यात आलाय। अन्न आणि औषध प्रशासनाने ही कारवाई केली आहे। पुण्यामध्ये ही कारवाई करण्यात आली। मध्य प्रदेश राजस्थानमध्ये बालकांच्या मृत्यूने प्रशासन आता सतर्कतेवरती आता आलेलं आहे। अन्न आणि औषध प्रशासनाची राज्यभर सध्या मोहीम सुरू आहे। अन्न आणि औषध प्रशासनाने राज्यभर ही मोहीम आता हाती घेतलेली आहे। पुण्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासनाने ही कारवाई केलेली आहे। खोकल्यावरचं रेस्पिफ्रेश TR या औषधाचा साठा जो आहे तो आता जप्त करण्यात आला। राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये खोकल्याचं औषधाचं सेवन करून काही बालकाचा मृत्यू झाल्याच्या बातम्या आलेल्या आहेत। त्या पार्श्वभूमीवर आम्ही आपल्याकडे तपासणी केली असता ज्या औषधामुळे हा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येते त्या औषधाचा सप्लाय पुणे विभागात झालेला नाही, महाराष्ट्रात सुद्धा झालेला नाही आहे। तथापि खबरदारीची उपाय म्हणून आम्हाला ज्या ॲडव्हायझरी गुजरात राज्याकडून प्राप्त झाल्या आहेत त्यामध्ये सुद्धा ते पर्टिक्युलर डायथिलिन ग्लायकॉल या इम्प्युरिटीचं प्रमाण जास्त असं नमूद केलेलं आहे। त्या औषधाचा आम्ही शोध घेत आहोत।